What is the effect of humidity on velocity of sound in air? ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. पहाटेच्या वेळेस ह्युमिडिटी जास्त असते, दुपारच्या वेळेस ह्युमिडिटी कमी असते, ऊन असतं. ह्युमिडिटी इन एअर डिपेंड्स ऑन प्रेझन्स ऑफ वॉटर पेपर. पाण्याची आर्द्रता किंवा पाण्याचं बाष्प याच्यावरती काय अवलंबून आहे? ह्युमिडिटी अवलंबून. समजा लेट रो डब्ल्यू इज कॉल्ड एज डेन्सिटी ऑफ वॉटर ऍट 0 डिग्री सेल्सिअस. किती असते ती वॉटरची डेन्सिटी 0 डिग्री सेल्सिअसला? 0.81 किलोग्राम पर मीटर क्यूब इतकी असते. रो डी, रो इज द डेन्सिटी अँड डी फॉर ड्राय एअर. सो डेन्सिटी ऑफ ड्राय एअर. रो एम इट इज कॉल्ड एज डेन्सिटी ऑफ मॉइस्ट एअर. मॉइस्ट म्हणजे काय? प्रेझन्स ऑफ वॉटर. Vd is called as velocity of the dry air. Vm is called as velocity of moist air. Now we know that आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. V is equal to under root of gamma p upon rho. आता moist air साठी आणि dry air साठी हा फॉर्म्युला यूज करायचा. For moist air Vm velocity is equal to under root of gamma p upon rho m. Named as equation number 1. And for dry air, Vd is equal to under root gamma p upon rho d, equation number 2. Divide equation 1 by 2 we get. 1 आणि 2 यांचा काय केलाय? भागाकार केला. Divide equation 1 and equation 2 we get. काय equation 1? Vm. काय equation 2? Vd. Vm upon Vd is equal to. आता बघा, इथं gamma इथं पण gamma. हे दोन्ही कॅन्सल होते gamma p. म्हणजे आता हे भागाकाराचा उलटून गुणाकार होतो. म्हणजे कुठे जाईल ते? हे ड्राय वरती जाईल. म्हणजे रो डी अपॉन रो एम अंडर रूट ऑफ रो डी अपॉन रो एम. इक्वेशन नंबर काय मिळेल? 3. आता याचाच अर्थ होतो काय? बट डेन्सिटी ऑफ मॉइस्ट एअर इज लेस दॅन डेन्सिटी ऑफ ड्राय एअर. घनता कमी आहे. कुणापेक्षा कमी आहे? ड्राय एअरच्या घनतेपेक्षा कमी आहे मॉइस्ट एअरची. याचाच अर्थ काय? वेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर ही मोठी आहे, जास्त आहे, ग्रेटर दॅन आहे. कुणापेक्षा? वेलॉसिटी ऑफ ड्राय एअर पेक्षा. म्हणजेच काय? दस वेलॉसिटी ऑफ साऊंड इन द मॉइस्ट एअर इज ग्रेटर दॅन वेलॉसिटी ऑफ साऊंड इन द ड्राय एअर. म्हणजेच पाटेच्या वेळेस आर्द्रता जास्त असते. म्हणजे जरा जरी बोलला आपण पाटेच्या वेळेस खूप लांबवरती ऐकायला जातं. तेच आपण जर उन्हाच्या भर ऊन पडले आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि थोडं बोललं नाही ऐकायला जात नाही ते लांबपर्यंत. म्हणजेच थोड्या अंतरापर्यंत जाऊ शकतं. म्हणजेच काय? व्हेलॉसिटी ऑफ द मॉइस्ट एअर इज ग्रेटर दॅन व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन द ड्राय एअर.